निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वविबळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की. हॅलो. हॅलो. हा बोला. ऍक्च्युली मला नाव आणि हे नाही सांगायचं. हा नका सांगू. हा ऍक्च्युली ना मी खरं सांगू का, मला एक्सपेक्टेड तुम्ही फोन कराल, पण मी जस्ट एक त्रास होते की म्हटलं चला फोन करूया, आणि मी पण ऐकते जॉबमुळे, पण फ्रिक्वेंटली ऐकते मी. अरे वा. तर मला पण शेअर करायचा होता, आणि लकीली म्हणजे शांतच आहे, फार गोंधळ असतो. लकीली मुलं नाही आहेत घरात माझ्या दोघं, नाही तर मग फार गोंधळ असतो घरात माझा. बोलू पण नाही शकत, म्हणजे एक अगदी परफेक्ट टाइमला फोन झाला. तर मी सांगते, कारण की मुलं येऊ शकतात. तर माझा आता एज आहे अराउंड 36. अच्छा. तर मी वकील आहे. स्पीकर वर असेल ना फोन तर नॉर्मल करा, कारण ना आवाज नॉर्मलच. आवाज येतोय बाजूचा. ऍक्च्युली मी आता केलेत, बंद केलेत विंडो आणि डोअर. ते गर्भ चाललाय ना. येतोय का आता आवाज क्लिअर? येतोय. हा. तर माझा आता अराउंड 35 एज आहे. तर आमचं लग्न किती 13 वर्ष झालं लग्नाला. तर लग्नाच्या आधी मी करायची स्वामींचं. आधी म्हणजे आत्ताही करते, पण आता मुलं लहान असल्यामुळे, जॉब असल्यामुळे ते रेग्युलर नाही होत. बरोबर. तर आधी कसं की आई वडील होते, मग जमायचं, आणि एवढी काही म्हणजे आपल्याला जबाबदारी पण नसते लग्नाच्या आधी. हा. तर मग मी साधारण तेव्हा इंजिनिअरिंगला होते, आणि थर्ड म्हणजे आमचं घर तेव्हा मी शिफ्ट झालो, आणि अगदी म्हणजे तो एक मठ होता स्वामींचा, त्याच्या समोरच आम्ही राहायचो. तर मग तेव्हापासून ती होळी लागली. तेव्हा मी 6वीत होती. अरे बापरे. हो. तर तेव्हा मी 6वीत होती, आणि मला तर जेव्हा मी हे अनुभव ऐकले तेव्हा मला क्लिक झालं की मलाही येऊन गेला, पण ते माहित नाही, तेव्हा अल्लड वय असतं, म्हणजे काहीच समजत नाही. आणि आमच्या घरात कोणी असं नव्हतं सेवेकरी. मीच पहिल्यांदा, म्हणजे तेच आपले असं की खेळत खेळत जायचं, थांबायचं, बसायचं. मग असं करत करत नंतर मोठी झाली, इंजिनिअरिंग झालं. मग इंजिनिअरिंगला असताना त्यातल्या त्यात मॅच्युरिटी अगदी पूर्ण नाही, पण मग जेव्हा सुट्ट्या राहायच्या तेव्हा मग मी जायचे, तेव्हा सारामृत वाचायचे. जेव्हा जमेल तेव्हा लवकर जायचे, 8, 8:30, 2 अडीपर्यंत होऊन जायचं माझं तेव्हा. मग तेव्हा प्रदक्षिणाही मारून घ्यायची 108, असं म्हणजे जेवढं जमेल तेव्हा. पण मला हे काहीच माहित नव्हतं, आणि मला कोणी सांगितलं पण नव्हतं, पण ते तेव्हा केलं मी, आणि मे बी मला माझ्याकडनं करून घ्यायचं असेल. तर काय झालं, म्हणजे मी थोडं असं फटाफटच सांगते, एकदम डिटेलमध्ये मी सांगत, पण मी अनुभव सांगते. तर काय झालं, एकदा मी सकाळी गेले, सुट्ट्या राहिल्या का मी करायची, मी आईला सांगायची की मी जाते आणि मी आज वाचूनच येते असं. कारण की तेव्हा मला हे पण नव्हतं माहिती की 3-3 अध्यायी वाचायचे असतात. सांगते. तर मग तेव्हा मी सकाळी सकाळी जायची, लवकर आवरून माझं, आणि मग दुपारपर्यंत 2-2:30 पर्यंत थोडा स्पीड कमीच होता वाचायचा, त्याच्यामुळे 2-2:30 मला होऊन जायचे. मग मी यायचे. मग काय झालं की 2-2:30ला काय एवढं कोणी गर्दी नसायची मठात. मग मी येत होते, आणि एकदम सुंदर मठ, म्हणजे मी ते लोकेशन पण नाही सांगत, पण खूप प्रशस्त आणि खूपच सुंदर. तर मी अजूनही माहेरी गेली तर तिथं जातेच. अरे वा. तर म्हणजे मी अशी सगळं वाचून वगैरे झालं, माझं सगळं झालं, आणि मी अशी जाते. आता आपण तेव्हा माझ्याकडे 2 व्हीलर होते, मग आपण असं स्कार्फ वगैरे बांधतो ना, म्हणजे युजली त्याचं पूर्ण पॅक. मग जाताना मी कसं सगळं झालं, म्हटलं चला आता जातानाच मी म्हणजे चप्पल घालणार, त्याची मी अशी स्कार्फ बांधायची तयारी करते. आणि जेव्हा आपण चालत असतो आपल्याला माहिती असतं की आपल्या लेफ्ट राईट साईडला कोणी खाली बसलंय का, बरोबर ना, ते आपल्याला लगेच समजतं. म्हणजे आपण साधं चालताना पण आपल्याला समजतं की आपल्या बाजूला कोणी आहे का म्हणून. काय झालं, मी गेले, शांतता होती अगदी, 1-2 सेवेकरी असतील, पण मी जशी जात होती तिथं कोणीच नव्हतं, कारण दुपार होती, प्रॉपर अशी 2-2:30 वाजले होते. तर मी जाताना म्हणजे मी पूर्ण असं बांधलं, आणि मी पूर्ण माझ्या तोंडाला बांधणार, फक्त असं डोक्यावरनं टाकला, तो मोठा स्टोल असतो तो, तोंडाला बांधणार. तर तेवढ्यात माझ्या उजव्या बाजूला आवाज आला, आणि त्या मला म्हणतात
की तू माझ्या पायी पडणार, एकदम अशा कडक आवाजात. अरे बापरे. त्या मग मी बघितलं आणि मला काय वाटलं की असतील, म्हणजे असं काहीच नाही. माझं इंजिनिअरिंग चालू होतं की थर्ड का लास्ट इयरला होते मी. हा. मग आपल्याला वाटतं की असतील ना, असेल म्हणजे आणि अशा थोडंसं कुबड आलेलं अशा वयस्कर होत्या त्या. अरे बापरे. प्रॉपर आजी म्हणतात ना, असं म्हणजे त्यांचा तर चेहराही आठवत नाही, काहीच आठवत नाही. अरे. मग मी असं खाली बघितलं, म्हटलं या बसलाय पण मला तर दिसलं नाही, पण म्हटलं होऊ शकतं. त्या म्हणे की तू माझ्या पायी पडणार म्हणे. मग मी म्हटलं की चला पाय, मग मी त्यांचा पायही पडला आणि मी लगेच तशी निघून गेली. माझ्या मनात काहीच नाही, कारण की आमच्या म्हणजे माझे आई वडील तसं स्वामींची सेवा नाही करायचे, पण माझी आई बाकी सगळं करायची, पण स्वामींची नाही. तर मग मी घरी गेले, मी आईलाही सांगितलं. मग आई काय म्हणे की थोडी आईला, म्हणजे ते कसं असतं ना, आपलं कसं किती आपलं चांगलं झालं पण मनात वाईट असं येतं. मग आई म्हणे की त्यांनी काही असे केस वगैरे नाही घेतले ना तुझे, म्हणजे असतं ना ते थोडंसं बरं का, म्हणजे तसं डोक्यात. मग आणि योगायोगही कसा झाला की म्हटलं नाही, माझ्या डोक्यात स्कार्फ होता, लकीचा स्कार्फही होता. म्हटलं नाही तसं काहीच नाही झालं, त्यांनी फक्त असा हात माझ्या ह्याच्यावर ठेवला म्हटलं, पण असं काहीच नाही, कारण की स्कार्फ मी बांधतच होते. मग म्हणे अच्छा. हा, आणि मंदिरात म्हटलं तसं काही हेच नाही ना, आपल्या डोक्यात पण नाही येत. पण ते कसं असतं ना, थोडंसं आईचं मन असतंच की म्हणजे बरोबर थोडंसं हे होतं की असं अचानक कोण कशाला म्हणेल ना की तू माझ्या पायी पडणार का वगैरे असं. आणि मग मी घरी गेल्यानंतर तरी पण माझ्या डोक्यात तुम्हाला सांगते त्या गोष्टीला 13हून जास्त वर्ष झाले. त्यानंतर माझं लग्न झालं, मला मुलंही झाले, आणि जेव्हा मी आज तुमचे हे अनुभव ऐकते ना, तेव्हा मला ते क्लिक झालं. म्हणजे लिटरली मी तुम्हाला सांगते, म्हणजे काही त्याचा हेच नाही, लिंकच नाही. जर मी हे ऐकतही नसते तर ते मला समजलं पण नसतं असं. आणि मग मला बरेच जण आता जेव्हा मी सांगते म्हणजे त्याच्यासाठी तू मागे वळून बघायचं म्हटलं, तेव्हा आपलं पुस्तकच नाही म्हटलं असं की आपण मागे वळून बघावं की काय. म्हणजे पण मला हे मात्र क्लिअर आठवतं की हे असंच झालं होतं. मी वाचून बाहेर पडत होते, आणि माझं कसं ना की मी रॅन्डमली मी असं म्हणजे असं मोजलं नाहीये की कितीदा. मला पण माहित नाही, मी खरंच सांगते, ते जास्त वेळा 11हून जास्त वेळा तर झालंच आहे कन्फर्म. पण मला आपण मोजत नाही, म्हणजे होतंय त्याचं फक्त करत जायचं. आणि त्याचा काही असं संकल्प पण नव्हता केला मी, जस्ट एक आहे आवड निर्माण झाली आणि होता तेव्हा टाइम म्हणून आपलं करायचं. पण मला मात्र हे अगदी कन्फर्म आठवतं की आधी कोणीच नव्हतं आजूबाजूला. कोणीच नव्हतं. अगदी बरोबर. ते स्वामीच होते ताई ते. हो खरंच आहे. म्हणजे मला ते मात्र प्रॉपर आठवतं, कारण की मला 2-2:30 वाजायचेच वाचताना, आणि मी जाताना तो पण ऑड असा वीक डे होता तो, असा म्हणजे वीकेंड वगैरे नव्हतं की कोणी असेल तिथं. त्याच्यामुळे तेव्हा तर कोणीच नव्हतं असं. 1-2 सेवेकरी होते, पण ते मध्ये बसले होते. समोर असतं ना आपलं, तिथं बसले होते, आणि मी जाताना कोणीच नव्हतं, आणि ऊन होतं प्रॉपर व्यवस्थित. त्याच्यामुळे तिथं तर त्या जायच्या ठिकाणी, उन्हाच्या ठिकाणी खाली कोणी बसणार पण नाही. बरोबर. किती छान ताई. हो, म्हणजे आणि अजून मी काय विचार करायचे बरं का, आणि आता काय होतं ना की मला आता खूप इच्छा असेल की मी खरं सांगते मनापासून, पण मला म्हणजे नाहीच होत, मॅनेजच नाही होते. बरोबर आहे. आणि इंजिनियर म्हटल्यावर किती बिझी शेड्यूल असणार तुमचं, याची कल्पना आहे. म्हणजे माझं ना तो टाइम पण खूप आहे, म्हणजे आयटी मध्ये माझं क्लायंट पण फॉरेनचे, आणि काय होतं ना की मुलांची शाळा, त्यांचा अभ्यास, म्हणजे मला ना खूप मनापासून वाटतं, मी खरं सांगते. पण मला ना होतच, मला त्याचं पण असं कधी कधी खूप वाईट वाटतं की म्हणजे आपण केलं, आता ही अशी फेज झाली की इच्छा असून पण तेवढी सेवा नाही करतायत. बरोबर आहे. आणि एवढी मोठी ड्युटी असते इंजिनियर म्हटल्यावर, तुमचे कॉर्पोरेट वाल्यांचे जॉब हेवी, परत घरातलं करा, ताकद कुठून राहणार, वेळ कुठून राहणार. म्हणजे मग मी काय करते, सकाळी तारक मंत्र लावून देते घरात. त्यानंतर मी हे ठेवलं, ते हे ना मंत्राचं मशीन असतं ते छोटं, ते घरात लावून दिलंय. तो पण एक, आणि त्याच्यात पण काय होतं मी तुम्हाला सांगते, म्हणजे माहित नाही आता हे कसं असतं ना, आपल्या मनातही असेल ते, पण मी जे पहिला अनुभव सांगितला तो मात्र अगदी आहे. आता दुसरा मला पण माहित नाही की तो असा आहे का, मे बी आपण कसं ना आपल्या मनात तेच विचार असतात, त्याचंही असेल. पण काय होतं, मी सकाळी निवड झाली की मुलाला शाळेत सोडते, आणि माझं तर सध्या वर्क फ्रॉम होम, त्याच्या मग घरी येते आणि बसते.
हो. आणि मग तो देव्हारात थोडंसं आल्यानंतर देव्हाराचं मी पुसत होते. हा. तर आपला कसं स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा. तोच माझा मंत्र जर चालू राहतो देव्हारात अरे वा. हळू आवाजात. हा. ठीक आहे. तर येता जाता आपणही ऐकतो. कधी कधी मोठ्याने कारण की कॉलमध्ये आवाज जातो. हो, हो. तिथल्या तिथं आवाज येईल हो असं. बरोबर मग बरोबर. सकाळी लावते, दुपारी बंद करते, तर संध्याकाळी चालू करते असं. हा, हा, हा. मग काय झालं, मी त्याला सोडून आले आणि हे दोनदा झालं बरं का, दोनदा तीनदा. आता मी आले आणि तो आवाज जो आहे ना ताई हा. श्री स्वामीचा, तो ऑटोमॅटिकली त्याचा व्हॉल्यूम अप झाला. अरे बाबा. ऑटोमॅटिकली तुम्हाला मी सांगते, माझ्याकडे जसं माझं लग्न झालं त्याच्यानंतर मी 2-3 वर्षापासून हे माझं दुसरं मशीन आहे. पहिलं खराब झालं, याला पण बरेच वर्ष झाले. हा. ऑटोमॅटिकली माझं आजपर्यंत कधीच झालं नाही, तुम्हाला सांगते. ओ. मग ते बटन खराब झालंय का म्हणजे अगदी मी तर म्हणेल, समजा तो त्याचा लेवल 3 वर होती, ती डायरेक्ट 10 वर झाली. एवढा मोठा आवाज आला. बापरे. मग हे एकदा मग मी झालं, मग मी थोडं इग्नोर केलं की असेल, झालंही असेल. हा, हा. मग मी परत तो थोडा कमी केला व्हॉल्यूम हा. आणि मग परत थोड्या वेळात परत तसा झाला तो. अरे आणि बापरे. त्याच्यानंतर कधीच झाला नाही. आणि जर त्याच्यामध्ये फॉल्ट असता तर तो परत झाला असता, बरोबर ना? हो खरंय. असं त्याच्यानंतर झालाच नाही. आणि कोणी असताना पण नाही होत. तर मग युजली म्हणजे माहित नाही आता हा त्यांचे संकेत आहेत की मग आपल्याच मनाचं काहीतरी. नाही नाही, स्वामींचे संकेतच आहेत ताई. चांगले संकेत आहेत. मला म्हणजे पण मला असं मनात ना अजूनही वाटतं की मला अशी इच्छा असते ना की खूप नाही व्हावं, पण ऍटलीस्ट 3 अध्याय किंवा ऍटलीस्ट एक जपमाळ तरी. पण ते म्हणजे आता खरंच सांगते, एवढं म्हणजे माझा मुलगा पण लहान आहे ना, त्याच्यामुळे मग ते होतच नाही, पॉसिबल पण नाही होत. खरंय. असं झालंय ते. पण करते मी, जेवढं होईल तेवढं करते. जेवढं होईल तेवढं करायचं आणि मनात कुठलीही शंका येऊ द्यायची नाही. निस्वार्थपणे करत राहायचं. खूप छान आहे ताई. मी शेअर करते तुमचा अनुभव. हो हो. श्री स्वामी समर्थ ताई. श्री स्वामी समर्थ. मला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता.